हरे कृष्णा हरी बोल. आजचा अध्याय 14वा आपण आरंभ करत आहोत. गुणत्रय विभाग योग म्हणजे ही त्रिगुणमयी कशी माया आहे, तिचा विस्तार कसा आहे, ते आपण या अध्यायाद्वारा इथे जाणून घेणार आहोत. आणि मग त्यासाठी सर्वप्रथम भगवंत चरणी नम्र वंदन करूया. इस्कॉनचे संस्थापक श्रील प्रभुपाद यांचे चरणी देखील नम्र वंदन करू आणि श्री राम निष्ठादास प्रभूजी यांचे चरणी देखील वंदन करूयात. आणि वर्गामध्ये उपस्थित साधकांचे भक्तांचे स्वागत आहे, वंदन आहे. हरे कृष्णा हरी बोल. आता बघा, 14वा अध्यायामध्ये उत्तम ज्ञान कोणतं आहे हे इथे भगवंत अर्जुनाला सांगतात. म्हणजे ज्याप्रमाणे आपण दुसरा अध्याय जेव्हा सांख्ययोग पाहिला, तर तेव्हा भगवंतांनी स्थितप्रज्ञाची लक्षणं सांगितलेली. 12व्या अध्यायात भक्ताची लक्षणं पाहिली आपण. त्याचप्रमाणे 13वा जो काल अध्याय बघितला, मग त्याच्यामध्ये काय बघितलं? ज्ञानी लोकांची लक्षणं. आणि आता 14वा अध्याय जो आज आहे तो गुणत्रय विभाग म्हणजे गुणातीताची लक्षणं इथे आपण पाहून घेणार आहोत. मग त्याबरोबर काय आहे अजून? आत्मा आणि शरीर हे एकत्र कशाने बांधले आहेत. आणि मग या सर्व गोष्टी इथे आपण विस्तारपूर्वक जाणून घेणार आहोत. आता पहिल्या 4 श्लोकांमध्ये भूतमात्रांची उत्पत्ती कशी होते, अतिशय सुंदर विस्तार आहे, तो आपण इथे पाहणार आहोत. मी 4 श्लोक पठण करते आणि मग माताजी अनुवाद पठण. श्री भगवानुवाच परं भूयः प्रवक्ष्यामि ज्ञानाय ज्ञानानमुत्तमम् यज्ञात्वा मुनयः सर्वे परां सिद्धिमितो गताः इदं ज्ञानमुपाश्रित्य मम साधर्म्यमागताः सर्गेऽपि नोपजायन्ते प्रलये न व्यथन्ति च मम योनिर्महद्ब्रह्म तस्मिन् गर्भं दधाम्यहम् सम्भवः सर्वभूतानां ततो भवति भारत सर्वयोनिषु कौन्तेय मूर्तयः सम्भवन्ति याः तासां ब्रह्म महद्योनिरहं बीजप्रदः पिता. हरे कृष्णा. हरे कृष्णा. श्री भगवान म्हणाले, आणखी पुन्हा मी तुला सर्व ज्ञानातले परम उत्तम ज्ञान सांगतो. ते जाणल्याने सर्व मुनींना परमसिद्धी प्राप्त झाली आहे. या ज्ञानामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो. याप्रमाणे स्थिर झाल्यावर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळी व्यथित होत नाही. हे भारता, ब्रह्म नामक संपूर्ण भौतिक तत्व हे जन्माचा स्रोत आहे आणि या ब्रह्मालाच मी गर्भस्थ करतो. यामुळे सर्व जीवांचा जन्म शक्य होतो. हे कौंतेय, भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रकट होत असतात आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तिथे सर्व भूतमात्रांची, सर्व विश्वामध्ये जे अगदी अगदी सूक्ष्मातले सूक्ष्म जीवांची सुद्धा, म्हणजे हे 84 लक्ष सर्व जी काही भूतमात्रांची जी उत्पत्ती आहे, मग ती कशी होते तिथे पाहणार आहोत आपण. की आता भगवंत काय म्हणतायत की जीवनाच्या स्वरूपाचं ज्ञान काय आहे. मग हे अतिशय सूक्ष्म ज्ञान आहे, परा ज्ञान आहे. म्हणजे हे चैतन्याविषयीचं ज्ञान, ते परब्रह्माचं ज्ञान आहे. आणि मग हे जाणल्यामुळे सर्व मुनिजनांनी या संसारातून मुक्त होऊन परमसिद्धी प्राप्त केलेली आहे. मग या ज्ञानाच्या आश्रयाने जो राहतो, मग हे ज्ञान आपल्या जीवनात जो उतरवतो, तो माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो. म्हणजे मग प्रलय विलय मध्ये असे मुनी देह सोडताना देखील व्यथित होत नाहीत. त्यांना हे पक्क माहित असतं की हा देह नश्वर आहे, पण माझं स्वरूप कसं आहे? अविनाशी. चैतन्य हे माझं मूळ स्वरूप आहे. ज्याप्रमाणे भागवतामध्ये सर्वात पहिला श्लोक येतो बघा. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.
असं हे भगवंतांचं सच्चित आनंद स्वरूप, हेच परमतत्व जे आहे तर तेच काय आहे, नित्य आहे, मूळ स्वरूप आहे. आणि मग इथे आता मुनी या शब्दाचा अर्थ केवळ साधू किंवा श्लोक पठण करणारा, पाठ करणारा किंवा प्रवचन सांगणारा असा नसून काय आहे मग, जो मननशील आहे, ज्याने हे ज्ञान आपल्या जीवनात उतरवलेलं आहे. म्हणजे नुसतं एखादं पाठांतर कंठस्थ करणं किंवा अतिशय खूप ग्रंथांचं वाचन असणं किंवा अभ्यास असणं, तो भाग वेगळा आहे. तो उपासनेचा एक भाग येतो, पण आचरणामध्ये आहे का, त्यालाच मग ते सिद्धी प्राप्त होऊ शकते असे इथे सांगितलेलं आहे. मग आपण जे विज्ञान शिकतो ते आपलं भौतिक जीवनामधलं हे काय असतं, कुठेतरी उपजीविकेचं साधन आहे. आणि मग जड आणि चेतन मग यांच्या संयोगाने, म्हणजे जड म्हणजे काय आहे, स्थूल देह, आणि चेतन म्हणजे सूक्ष्म, मग यांच्या संयोगाने आपली उत्पत्ती झालेली आहे. आणि मग आता हा संयोग घडवून आणणारा कोण आहे, आणि मग भगवंत म्हणतात की तो मीच आहे, मीच ब्रह्म आहे, प्रकृती माझी पत्नी म्हणजे महत ब्रह्म आहे. म्हणजे आता ज्याप्रमाणे बघा बालकाचा जन्म कसा होतो, मग त्या भाषेत भगवंत आपल्याला समजावून सांगतात की जसं मग शिवाबरोबर शक्ती आहे, सूर्याबरोबर प्रकाश, तसंच जड सोबत काय आहे, चैतन्य. आणि मग त्यांच्या संयोगाने या सृष्टीचा जन्म झाला. 84 लक्ष योनी प्रकट झाल्या आणि असे अनेक जीव निर्माण झाले. मग या सृष्टीमध्ये बघा, झाडे, रोपे, प्राणी, जीव इत्यादी सर्व जे काही देहधारी दिसतात, मग हे सर्व या प्रकृतीच्या गर्भातूनच निर्माण झालेले असे आपण पाहतो. आणि मग त्यामध्ये चैतन्य प्रकट करणारा भगवंतच आहे. आणि या विविधतेमध्ये जे चैतन्य तत्व आहे ते कसं आहे, एकच आहे. आणि मग ही विविधतेमधील एकता. आणि मग या सृष्टीमध्ये इतकी विविधता का दिसून येते, तर याचं कारण या प्रकृतीचे 3 गुणधर्म आहेत. बघा आपल्यासारख्या दिसणाऱ्या व्यक्ती असतात का, प्रत्येकाला कितीतरी असंख्य योनींमध्ये, कितीतरी जन्मांमध्ये प्रत्येकाचा काही ना काही इंद्रियांमध्ये फरक आहे, वृत्तींमध्ये फरक आहे, स्वभावांमध्ये फरक आहे. आणि मग हे का बरं इतका फरक आहे, तर मग इथे सांगितलं आहे की प्रकृतीचे 3 गुणधर्म आहेत. मग त्याविषयी पुढील श्लोकात सांगतात भगवंत, ते बघूया. सत्वं रजस्तमैति गुणाः प्रकृती संभवाः निबध्नन्ति महाबाहो देहे देहिनमव्ययम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. भौतिक प्रकृती सत्व, रज आणि तम या 3 गुणांनी बनलेली आहे. हे महाभाऊ अर्जुन, जेव्हा जीव प्रकृतींच्या संपर्कात येतो तेव्हा या त्रिगुणांमुळे तो बद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तर या ज्या प्रकृतीचे 3 गुण आहेत कोणते, सत्व, रज आणि तम, मग यापासून ही प्रकृती जी उत्पन्न झाली आहे. मग इथे गुण या शब्दाचा अर्थ काय, दोरी म्हणजे बंधन. आणि जेव्हा बघा देहामध्ये हे चैतन्य जे आहे, तर मग या 3 गुणांमुळे कुठेतरी बांधलं आहे, बंदिस्त झालेलं आहे. ज्याप्रमाणे बघा, हवेने भरलेला फुगा आपण वरती उडून जाऊ नये म्हणून काय करतो की त्याला कुठेतरी बांधून ठेवतो, कुठल्या तरी रॉडनी, दगडाने त्याला कुठेतरी बांधून, ते जडत्व त्यामध्ये कुठेतरी निर्माण होतं. आणि मग तसंच हे जे चैतन्य आहे आपल्यामध्ये, तर ते 3 गुणांनी बांधलेलं आहे. मग कधी कधी बघा एखादी गोष्ट करण्याची आपली इच्छा असते, पण आपण ते करू शकत नाही. मग याचं कारण काय, तर या गुणांनी आपल्याला बांधून ठेवलेलं असतं. जोपर्यंत मग या बंधनाविषयी आपण जाणून घेत नाही, या 3 गुणांना समजून घेत नाही, तोपर्यंत मग या बंधनातून मुक्ती शक्य नाही. म्हणून मग 6व्या अध्यायात सांगितलं आहे, तत्र सत्त्वं निर्मलत्वात् प्रकाशकमनामयम् सुख संगेन बध्नाति ज्ञान संगेन च नघ. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे अनघ अर्जुना, सत्वगुण इतरांपेक्षा निर्मळ असल्यामुळे प्रकाशमयी आहे आणि हा मनुष्याला सर्व पापातून मुक्त करतो. जे सत्वगुणामध्ये स्थित आहे ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध होतात. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता सत्वगुणाचं कशा प्रकारे बंधन आहे, वृत्ती आहे, मग इथे भगवंत म्हणतायत की तू कसा आहे, मनाने निर्मळ आहे. का बरं, तर मग तुझ्यात तर सत्वगुण अधिक आहे. मग हा सत्वगुण कसा असतो, विवेक शक्ती देणारा, योग्य काय अयोग्य काय हे समजून घेण्याची वृत्ती सत्वगुणामध्ये असते. त्याचप्रमाणे भवरोगापासून मुक्ती देणारा,
आणि तरी देखील हा सत्वगुण सुद्धा काय करतो, बंधनात टाकतो. ज्याप्रमाणे बघा, आता एखादा साधक असा विचार करत असेल की आता आपण भगवद्गीता कंठस्थ केली आहे आणि मग तो स्वतःला इतरांपेक्षा कुठेतरी वेगळा समजू लागतो आणि मग मी ज्ञानाची इतकी आराधना केली आहे, मग मी इतर काम का करू, असा कुठेतरी अहंकार जागृत होऊन सत्वगुणामध्ये तो प्रभावित होतो. आणि मग या सत्वगुणाला सत्वगुणी मनुष्य आपलं स्वरूप समजू लागतो. आणि मग पुढे रजोगुणाचं वर्णन आहे, ते पाहूया. रजोरागात्मकं विद्धि तृष्णा समुद्भवम् तन्निबध्नाति कौन्तेय कर्म संगेन देहिनम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे कौंतेया, असंख्य वासना आणि महत्वाकांक्षांमुळे रजोगुण उत्पन्न होतो आणि यामुळे देहधारी जीव सकाम कर्मांशी बांधला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, रजोगुणामुळे मान मिळतो, प्रतिष्ठा, संपत्ती, देह, म्हणजे याच्या मिळणाऱ्या या गोष्टींमधनं काय होतं, आसक्ती निर्माण होते, तृष्णा निर्माण होते. तृष्णा म्हणजे काय, सतत वाढणारी तहान. म्हणजे एखादी इच्छित गोष्ट प्राप्त झाल्यावर मन शांत होत नाही, मग दुसऱ्या गोष्टीची आसक्ती निर्माण होते आणि मग मनुष्य या निरंतर कर्माच्या प्रक्रियेमध्ये रममाण होतो. ज्याप्रमाणे मिडास राजाची गोष्ट कथा आपल्या सर्वांना माहिती आहे की बघा, सुवर्ण प्राप्तीच्या लालसेपायी त्याला जे वरदान मिळालं होतं, मग त्याचा तो उपयोग करता करता काय केलं त्यांनी, स्वतःच्या राजकन्येला देखील सुवर्णमय बनवून टाकला आणि नंतर कुठेतरी त्याला त्याचा पस्तावा झाला. आणि मग इथे पुढे जाऊन बघूया तमोगुणाचं काय वर्णन आहे. तमसत्व ज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राविस्तन्निबध्नाति भारत. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे भारता, अज्ञानापासून उत्पन्न झालेला तमोगुण हा सर्व देहधारी जीवांचा मोह असल्याचे जाण. प्रमाद, आळस आणि निद्रा हे तमोगुणाचे परिणाम आहेत व ते बद्ध जीवाला बंधनकारक ठरतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तर तमोगुण कसा आहे, सत्वगुण आणि रजोगुणाप्रमाणेच तिसरा तमोगुणही आवश्यक आहे. ज्याप्रमाणे बघा, दिवसभर आपण काम केल्यानंतर जेव्हा आपण म्हणतो की मला आता झोपायचं आहे, निद्रा घ्यायची आहे, मग हे तमोगुणामुळे होतं. मग ही विश्रांती देखील देहाला आवश्यकच आहे. आणि मग हा तमोगुण जर वाढला तर तो मोहित करतो आणि मग हे अज्ञानामुळे होतं, अविवेकाने होतं. अर्जुनाने सुद्धा बघा मोहित होऊनच युद्ध सोडायचा विचार केलेला होता आणि अज्ञानामुळे मग काय होतं, हातून चुका होतात, अपराध घडतात, अंगात आळशीपणा भरतो, सतत झोप येत असते. आणि मग हे अज्ञान अशा प्रकारांनी असतं. आणि मग आता कोणता गुण कसा वाढतो, तर 9 आणि 10 मध्ये ते बघूया. सत्वं सुखे संजयति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्य तु तमः प्रमादे संजयत्युत रजस्तमश्चाभिभूय सत्वं भवति भारत रजः सत्वं तमश्चैव तमः सत्वं रजस्तथा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे भारता, सत्वगुण मनुष्याला सुखाने बांधतो, रजोगुण सकाम कर्मांशी बांधतो आणि तमोगुण त्याचे ज्ञान आवृत्त करून मूर्खपणाशी बांधतो. हे भारता, कधी कधी रजोगुण व तमोगुण यांचा पांडाव करून सत्वगुण प्रमुख होतो. कधी कधी रजोगुण सत्व आणि तम यांचा पांडाव करतो आणि इतर वेळी तमोगुण सत्व आणि रज यांचा पांडाव करतो. याप्रमाणे वर्चस्वासाठी निरंतर स्पर्धा सुरू असते. हरे कृष्णा. आता हरे बघा, कोणता गुण कशा प्रकारे वाढत आहे. मग बसून राहणं, झोपणं, सतत बघा आजकाल तर खूप ऍडिक्शन, व्यसन झालंय मोबाईलचं. मग ते फोनवर म्हणजे नको त्या गोष्टी बघत राहणं, मग चुकीच्या गोष्टी ऐकणं, अशा प्रकारे मग मनुष्याचं जीवन निघून जातं. एक एक क्षण इतका महत्वाचा आहे. अगदी संतांनी ही तळमळ आपल्यासाठी सांगितले, पण काही जे अज्ञानी असतात, तमोगुणी असतात, अविवेकी असतात, ते पूर्ण त्यांचं संपूर्ण आयुष्य अशा प्रकारे घालवतात आणि मग त्यामधनं काय होतात की जीवनाची ते उन्नती करू शकत नाही. त्याचप्रमाणे मग सत्वगुण आहे, मग त्याच्यामध्ये मनुष्य ज्ञानात रमू लागतो. ज्याप्रमाणे बघा, तुम्ही आम्ही आहोत की ज्ञान जागृतीची ही लालसा, कुठेतरी जिज्ञासा आपली इथे जागृत झाली आहे, म्हणजे आपण सत्वगुणामध्ये आहोत.
मग त्याला कर्म करण्याची देखील तिथे कुठेतरी एक प्रमाणात तो कर्म करत असतो. आणि अशा प्रकारे सत्वगुणामुळे देखील पण काय होतं, बंधन पडतंच पडतं. मग रजोगुणामुळे काय होतं, की सतत कर्म करण्याची प्रवृत्ती असते. मग हे देखील एक बंधनच आहे. रजोगुणी मनुष्य बघा ओळखायला अतिशय सोपा आहे. एका ठिकाणी शांत बसणारच नाही. कुठे जरी एका खोलीमध्ये जरी ठेवलं तरी समोरील तो कपाट उघडून बघेल की कुठे ना कुठे ती काही नाही वाटलं तर तिथे तो साफसफाई करेल किंवा ती ग्रंथ पुस्तकं वाचून त्याचं काहीतरी नीट रचून ठेवेल. असा हा रजोगुणी वृत्ती सतत काही ना काही कर्म करण्याची त्याची प्रवृत्ती असते. आणि तमोगुणामुळे पण ज्ञान झाकलं जातं आणि मग मनुष्य चुका करतो आणि बंधनात अडकतो. आणि मग हे तीनही गुण प्रत्येकामध्ये असतात, फक्त त्याचं प्रमाण कमी किंवा जास्त असतं. मग त्यामुळे ते एकमेकांच्या वरचढ ठरत असतात. ज्याप्रमाणे सकाळच्या वेळी आपल्याला वाचनाची काही शिकण्याची इच्छा होते, मग यावेळी सत्वगुण प्रभावी असतो. आणि म्हणूनच बघा, लहान लहान मुलांना सकाळी पठण करायला सांगितलं जातं. त्यानंतर मग दिवसभर कर्मरत राहणं चांगलं वाटतं. मग जो रजोगुण प्रभावी असल्याचं हे लक्षण आहे. आणि मग दिवसभरानंतर थकल्यानंतर रात्री मात्र झोपणं आवश्यक वाटतं. यावेळी तमोगुण प्रभावी असतो. म्हणजे बघा, दिवसाच्या वेगवेगळ्या प्रहरी आणि प्रत्येक प्राणी मात्रामध्ये हे गुण आपला प्रभाव कुठेतरी दाखवत असतात. आणि मग आता कुठला गुण वाढल्यावर काय होतं ते बघूया. श्लोक क्रमांक 11. सर्वत्वारेषु देहेऽस्मिन् प्रकाश उपजायते ज्ञानं यदा तदा विद्यात् विवृद्धं सत्त्वमित्युत. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जेव्हा देहाची सर्वद्वारे ज्ञानाने प्रकाशित होतात तेव्हा सत्वगुणाच्या प्रकटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता सत्वगुणाची लक्षणं कशी ओळखावी, मग भगवंत काय म्हणताय, की जेव्हा सत्वगुण वाढतो तेव्हा आपली आता सांगितल्याप्रमाणे ज्ञानाची लालसा वाढते. म्हणजे ज्ञानेंद्रियांमध्ये विवेक शक्ती प्रकट होते. बघा बरं, आपण सर्व सर्व क्रिया, दिवसभरातील सर्व कामे जी काही असतात ती उरकून आपण 1-1.5 तासामध्ये जे काही अध्ययन आहे, चिंतन आहे, मनन आहे, ते कुठेतरी जाणून घेण्याचा हा प्रयास करत असतो. आणि मग त्यामध्ये काय होतं, अजून निंदा ऐकण्याची इच्छा होत नाही. ज्याप्रमाणे नको ते श्रवण करण्याची इच्छाच होत नाही. कोणी जर बोलत असेल तर आपण तिथून सरळ निघून जातो. आणि मग अशा प्रकारे भगवद्गीता जी आपण ऐकत आहोत, श्रवण करत आहोत, त्याप्रमाणे हे जे विवेचन असतं, अध्ययन असतं, ते कुठेतरी श्रवण करण्याची आपली जागृती, इच्छा निर्माण होत असते. पुढे बघूया. लोभ प्रवृत्तिरारंभ कर्मणामशमस्पृहा रजस्येतानि जायन्ते विवृद्धे भरतर्षभ. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे भरत, जेव्हा रजोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अत्याधिक आसक्ती, सकाम कर्म, मत, प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणे उत्पन्न होतात. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता इथे काय सांगितलंय, सत्वगुण आणि रजोगुण एकत्र आले तर मग चांगले कर्म तर घडून येतात. ज्याप्रमाणे बघा, रामायणात गुरु वसिष्ठ आणि श्रीराम यांचा जेव्हा संयोग समाजासाठी हितकारक ठरलेला. जेव्हा रजगुण आणि तमगुण एकत्र येतात तेव्हा काय होतं, अरिष्ट होतं, चुकीच्या गोष्टी घडू लागतात, गुन्हेगारी वाढते, युद्ध होतात. आणि मग या रजगुणाला ज्ञानाधिष्ठित करावं लागतं. आणि क्रियाशीलता हवी, पण ती कशाबरोबर हवी, ज्ञानाबरोबर असायला हवी. आणि मग केवळ रजोगुणी असेल तर लोभी प्रवृत्ती वाढते. आणि मग सकाम बुद्धीने सकाम कर्म करण्याची इच्छा होऊ लागते. अशा प्रकारे रजोगुणाचं वर्णन आहे. 13 मध्ये बघूया. अप्रकाशो प्रवृत्तिश्च प्रमादो मोह एव च तमस्येतानि जायन्ते विवृद्धे कुरु नंदन. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे कुरुनंदन, जेव्हा तमगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अंधकार, निष्क्रियता, मूर्खपणा आणि मोह हे होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता अप्रकाश म्हणजे काय, संभ्रमावस्था, म्हणजे गोंधळून जाणं. काय करावं, काय करू नये हे ठरवण्यासाठी जी विवेक बुद्धी लागते, तिचा अभाव. आणि मग कर्म करण्याची इच्छा उरत नाही, प्रमाद आणि मोह त्यांच्यामुळे हे अवगुण वाढीला लागतात. आणि मग तेव्हा समजावं की आपल्यामध्ये तमोगुण जास्त प्रमाणात आहे.
आता ज्याप्रमाणे बघा, आपण एक कल्पना करूया की तमोगुण ही कशी आहे, लोखंडाची एक साखळी आहे. रजोगुण ही चांदीची साखळी आहे आणि सत्वगुण ही सोन्याची साखळी आहे. पण ही शेवटी या तिन्ही काय आहेत, शृंखला साखळ्याच आहेत. आणि मग हे तीनही गुण आपले जीवन कसे बांधून ठेवतात आणि हे या बंधनांपासून मुक्त होऊन गुणातीत कसं बनावं, हे पुढील श्लोकांमधून आणि मृत्यूसमयी कोणता गुण प्रभावी असल्यावर काय होतं याचं वर्णन आपण पाहणार आहोत. श्लोक क्रमांक 14. यदा सत्त्वे प्रवृद्धे प्रलयं याति देहवृत् तदोत्तमविदां लोकान् अमलान् प्रतिपद्यते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जेव्हा मनुष्याच्या सत्वगुणामध्ये मृत्यू होतो, तेव्हा तो महर्षीच्या उच्चतर पवित्र ग्रह लोकांना प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, सत्वगुणी व्यक्तीला जेव्हा देह त्यागायची वेळ येते, अंतकाळ येतो, मग त्याचा जन्म तेव्हा अमल म्हणजे मलरहित म्हणजे दोषरहित पुण्य कर्म करणाऱ्या घरात होतो. म्हणजे लहानपणापासून चांगले संस्कार प्राप्त होतात, चांगले कर्म करण्याची इच्छा जागृत होते. म्हणजे सत्वगुणात राहणं म्हणजे ज्ञानाच्या प्रकाशात राहणं. आता एखाद्याचा अंत समय आला असेल, समीप आला असेल, मग त्याला गीतेचे श्लोक ऐकवावे, प्रभू नामाचा जप ऐकवावा. मग त्यामुळे त्याची चेतना कशी होते, ऊर्ध्वगामी होऊन भगवंतांशी एकरूप व्हायला मदत होते. ज्याप्रमाणे 8व्या अध्यायामध्ये आपण पाहिलं होतं, यम यम वापि स्मरन् भावं त्यजन्त्यन्ते कलेवरम् तन्तमेवैति कौन्तेय सदा तद्भावभावितः. म्हणजे बघा, मृत्यू समय मनात ज्या गोष्टींचं स्मरण असतं, तसाच जन्म त्या व्यक्तीला प्राप्त होत असतो. आणि म्हणून त्यासाठी तर संपूर्ण आयुष्यभर तसं चिंतन होणं आवश्यक आहे. पुढे बघूया रजोगुणी व्यक्तीचं वर्णन. रजसे प्रलयं गत्वा कर्मसाङ्गीषु जायते तथा प्रलीनस्तमसि मूढयोनिषु जायते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जेव्हा मनुष्याचा रजोगुणामध्ये मृत्यू होतो, तेव्हा तो सकाम कर्मामध्ये संलग्न झालेल्या मनुष्यात जन्म घेतो. आणि जेव्हा तमोगुणामध्ये मृत्यू होतो, तेव्हा तो पशु योनीमध्ये जन्म घेतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अतिशय महत्वाचं आहे हे आपण जाणून घेण्यासाठी. का बरं, तर रजोगुणी व्यक्तीला जेव्हा देह त्यागायची वेळ येते, मग ज्याच्या मनात बघा सदैव कर्माचा विचार असतो, मग त्याचा जन्म कर्मगती तीव्र असलेल्या मग उद्योगी व्यापारी कुटुंबात होतो. मग ज्यांच्या मनात सदैव फळाची आसक्ती असते. आणि मग तमोगुणी व्यक्तीला जेव्हा देह त्यागायची वेळ येते, तेव्हा त्याचा जन्म मूढ योनीत म्हणजे कीटक, पशु इत्यादी अनेक अशा अ, खालच्या ज्या छोट्या योनी आहेत, त्या अ, पशु योनींमध्ये त्याचा जन्म होतो. का बरं, तर अज्ञानामुळे विवेक बुद्धी नसल्यामुळे अतिरेकी प्रवृत्तीच्या घरात त्याचा जन्म सांगितला आहे. मग एक आपल्याला वाटेल की दैत्य कुळात जन्म झालेला जो प्रल्हाद आहे, मग ते सत्वगुणी कसे होते, असं कसं शक्य आहे. तर मग त्यासाठी पण सांगून दिलंय की क्लोजिंग बॅलन्स बघा, हा नवीन जन्म झाल्यावर ओपनिंग बॅलन्स म्हणून कामाला येतो. म्हणजे अंतिम क्षण महत्वाचा असतो. जे काही पूर्वजन्माचं सुकृत असतं, जो चिंतन असतो, तेच संस्कार पुढील जन्मात कॅरी फॉरवर्ड होत असतात. कर्मणः सुकृतस्याहुः सात्विकं निर्मलं फलम् रजसास्तु फलं दुःखम् अज्ञानं तमसः फलम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. पुण्यकर्माचे फळ शुद्ध असते आणि ते सत्वगुणामध्ये असल्याचे म्हटले जाते. परंतु रजोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे दुःखी आहे आणि तमोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे मृतपणा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता सुकृत कर्माचं फळ कसं असतं, निर्मळ. सुकृत म्हणजे काय, चांगलं कर्म, ज्याने स्वहित आणि परहित दोन्ही जपलं जातं. आणि मग तसं की बघा, आता आपण गीता शिकली, शिकवली, जीवनात हळूहळू कुठेतरी आचरणात आणली, मग तिचं निर्मळ फळ आपल्याला प्राप्त होतं. आणि मग लगेच होतं का, जसं काही पी हळद आणि हो गोरी असं इथे होतं का, नाही. मग ज्याप्रमाणे आपल्याला पूर्ण हे संपूर्ण जीवनभर प्रयास करणं आवश्यक आहे. आणि मग चित्ताच्या शुद्धीसाठी अजून काय आवश्यक आहे, कर्म, चांगलं कर्म करणं आवश्यक आहे.
मग त्याने चांगलं फळ प्राप्त होतं. ज्याप्रमाणे कर्म कसं आहे, मग ऍक्शन आहे आणि फळ रिॲक्शन. मग भलेही बघा, सात्विक व्यक्ती ते फळ बघून कर्म करत नाही, पण ते मिळतच. ते या जन्मात मिळेल किंवा पुढील जन्मात किंवा तात्काळही मिळू शकतं. त्यामधनं काय होतं, चित्तस्य शुद्ध हे कर्म हा, म्हणजे कर्मामुळे मग चित्त शुद्धी होते. मग त्यानंतर उपासना, ज्ञान, आराधना केल्याने मग काय होतं, चित्त एकाग्र होतं. मग यामधनं ज्ञानाची योग्यता प्राप्त होते. मग आता रजोगुण बघा, सतत कर्माच्या मागे धाव घेण्यास भाग पाडत असतो. पण सतत दुःखाची प्राप्ती आणि भोगाच्या मागे लागून शेवटी काय होतं, हातात दुःखच येतं, पदरी निराशाच होते. कालच्याप्रमाणे आपण वर्णन ऐकलं की हे कसं आहे भौतिक जगात, दुःखालयम शाश्वतम. कितीही प्रयास करा, कितीही कर्मांच्या मागे धावा, कोणत्या ना कोणत्या याच्यामधनं भोगांच्या मागे लागून त्या भोग वृत्तींमधनं कुठेतरी क्षणभर त्याचं समाधान सुख मिळतं, पण नंतर दुःखाचीच प्राप्ती येते, हातात दुःखच मिळतं. का बरं? तर म्हणजे मिळवलं ते सोडूनच जावं लागतं. आणि मग तमोगुणामुळे तर अज्ञान वाढतं, त्यातून चुका घडतात, त्यामधनं चिंता निर्माण होतात. अशा प्रकारे ते वर्णन आहे. सत्त्वात् संजायते ज्ञानम् रजसो लोभ एव च प्रमादमोहो तमसो भवतो ज्ञानमेव च. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सत्वगुणापासून वास्तविक ज्ञान उत्पन्न होते, रजोगुणापासून लोभ उत्पन्न होतो आणि तमोगुणापासून प्रमाद, मोह आणि अज्ञान उत्पन्न होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, सत्वगुणातून ज्ञान उत्पन्न होतं, रजगुणातून लोभ वाढतो, तमोगुणामुळे प्रमाद, मोह, आळस, चुका, अज्ञान वाढत असतं. म्हणजे ज्याप्रमाणे आपली अंतरंग वृत्ती जी असते ती बहिरंगात परावर्तित होते. म्हणजे बाह्य वर्तनावरून आपलं अंतरंग लक्षात येतं. ज्याप्रमाणे या तीन गुणांमधनं मनुष्य ओळखता येतो की कशा प्रकारे. मग त्याच्या कोणाशी बघा, जर आपण 5 मिनिटं जरी संवाद साधला तरी समजून येतं की त्याच्या वाणीच्या प्रभावातून किंवा त्याच्या बॉडी लँग्वेज मधनं किंवा त्याच्या अनेक काही आशा अपेक्षा किंवा त्याच्या ज्या आळशीपणामुळे किंवा सत्वगुणामध्ये असल्यामुळे तो कसा ज्ञानासाठी उत्सुक असतो किंवा त्याची वाणी कशी मधुर नम्र असते, त्यामधनं हे आपल्याला जाणू शकतं. आणि मग या बाह्य वर्तनामधनं अंतरंग ओळखता येतं. जसं की बघा, उदाहरण बघूया एखादं की एखाद्या घरामध्ये वडिलांनी जेव्हा काही रुपये दिले तर त्याच्यामधनं एखादा जर सत्वगुणी मुलगा असेल तो काय करेल, चांगली पुस्तकं घेईल, ज्ञानवर्धनासाठी त्याचा कुठेतरी चांगलाच उपयोग करेल. आणि रजोगुणी असेल तर मग तो काय करेल, मनोरंजन किंवा काही कुठेतरी मोबदला मिळेल अशा ठिकाणी त्यात गुंतवेल. आणि तमोगुणी मुलगा मात्र तो चुकीचं कर्म, व्यसन यासाठी त्याचा उपयोग करेल. म्हणजे बघा, जीवनाची प्रगती होते की अधोगती हे या तीन गुणांच्या मिश्रणांवर अवलंबून आहे. आणि मग दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांसारखं बनायचं नसेल तर त्यांची संगत देखील टाळणं आवश्यक आहे. का बरं? तर गुण दुसरीकडून आपल्यामध्ये संक्रमित होत असतात. साधारण बघा, आता तर आपण ऑनलाईनच्या माध्यमातून एकत्र आहोत, कशा प्रकारे हे चिंतन एका हृदयातून दुसऱ्या हृदयापर्यंत कुठून तरी भगवंतांच्या कृपेने आणि आपल्याला श्रील प्रभुपादांच्या या ह्याच्यामधनं आपल्याला उपक्रमामधनं जो काही आपण प्रयास करत आहोत, मग हे सुद्धा संक्रमण होत आहे की ज्याप्रमाणे हे सत्वगुणामध्ये आणि हे कुठेतरी अध्ययन जाणून घेण्याचा हा प्रयास, म्हणजे सत्संगतीचं इथे महत्व आहे. मग ते ऑनलाईन असो, ऑफलाईन असो किंवा रेकॉर्डिंग असो किंवा आपण ते टीव्हीवर असो, आपण काय श्रवण करतो याचं महत्व आहे. श्रवणाचं महत्व अपार आहे. का बरं? ते डायरेक्ट मनातून हृदयामध्ये शिरतं. आणि म्हणून बघा, बालकांची संगत कशी आहे ते जाणून घ्यायला हवं. आजकाल इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या अति आहारी जाऊन मग ते दिवसभर काय पाहतात, काय वाचतात, त्यांच्यावर कोणाचा प्रभाव आहे हे जाणून घेणं प्रत्येक घरामध्ये हे आवश्यक आहे. आता भगवद्गीता केवळ वाचनाचा नाही तर जीवनाचा मध्ये उतरवण्याचा, आत्मसात करण्याचा ग्रंथ आहे. मग त्यामुळे जीवनाची प्रगती कशी होईल हे जाणून घ्यायला हवं. आणि मग आता ती प्रगती कशी सांगितलेली आहे ते बघूया.
ऊर्ध्वं गच्छन्ति सत्त्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसाः जगन्यगुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसाः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सत्वगुणी मनुष्य क्रमशः ऊर्ध्वगतीने उच्चतर लोकांमध्ये जातात. रमोगुणी रजोगुणी मनुष्य पृथ्वी लोकात वास करतात आणि हे निंद्य तमगुणात स्थित आहेत. त्यांचे नरक लोकात अधःपतन होते. हरे कृष्णा. माताजी आता थोडं झूम कराल ना? ओके, चालेल. हरे कृष्णा. ठीक आहे. ठीक आहे. हो. हरे कृष्णा. तर मग अधःपतन यामध्ये तीन गुणांचं जे सत्व गुणाचं आहे, ऊर्ध्वं गच्छन्ति सत्वस्था, म्हणजे सत्वामध्ये सत्वगुणामध्ये जो मनुष्य स्थित आहे मग त्याच्या आयुष्याचं उन्नयन होतं. मग रजोगुणाचा ज्यांच्यावर प्रभाव आहे तो मध्यगतीत स्थित असतो. आणि मग निद्रा, प्रमाद, आळस अशा ज्या जघन्य वृत्तीमध्ये स्थिर असणारा तमोगुण काय करतो, अधोगतीला नेतो. गुणांचा उत्कर्ष करण्यासाठी मग तमामधून रजामधून सत्वाकडे वाटचाल करायला हवी. तो जाणून बुजून प्रयास करायला हवा. तो प्रत्येकाने स्वतःचा करायचा असतो. त्याच्यामुळे मग आपण कोणत्या प्रकारचं अन्न खातो याचा परिणाम देखील आपल्या वृत्तीवर होतो. आणि मग ज्याप्रमाणे साधं हलकं सात्विक अन्न जेव्हा ग्रहण केलं जातं त्यामधनं कसा सात्विक आहार प्राप्त होतो, सात्विक विचार येतात. आणि ज्याप्रमाणे मग एखादं काय असतं ते तिखट चमचमीत वगैरे काय असतं त्या गोष्टी राजसी असतात. त्याचप्रमाणे जे शिळ असतं तामसी अन्न असतं ते काय असतं, तमोगुणी. अशा प्रकारे अन्नाचा सुद्धा आपल्यावरती प्रभाव होतो. आणि मग या तीन गुणांना ओलांडून पुढे कसं जावं त्याचं वर्णन पुढे बघूया श्लोक क्रमांक 19 मध्ये. नान्यं गुणेभ्यः कर्तारं यदा द्रष्टानुपश्यति गुणेभ्यश्च परं वेत्ति मद्भावं सोऽधिगच्छति. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जेव्हा मनुष्य योग्य रीतीने पाहतो की सर्व कर्मांचा प्राकृतिक गुणांखेरीज इतर कोणीही करता नाही आणि जो या सर्व गुणांकडे असणाऱ्या परमपुरुषाला जाणतो तो माझ्या आध्यात्मिक स्वभावाला प्राप्त होतो. हरे कृष्णा. हरे कृष्णा. कालच आपण गुरूंचं वचन आणि कशा प्रकारे शरणागती भाव असायला हवा ते वर्णन बघितलं होतं. आणि मग इथे ज्याप्रमाणे बघा या त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यासाठी मग त्याच्यामधनं काय आवश्यक आहे की मनुष्याने या सर्व गुणांखेरीज कोणीही करता नाही हे जाणणं आवश्यक आहे. आणि मग या परम पुरुषाला जाणून घेणं हे आध्यात्मिक स्वभावाला प्राप्त करणं आहे. पुढे बघूया श्लोक क्रमांक 20. गुणानेतान् गुणानेतान् तित्यत्रिं देही देहसमुद्भवान् जन्म मृत्युजरा दुःखैर्विमुक्तो मृतमश्नुते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जेव्हा देहधारी जीव भौतिक शरीराशी संबंधित या त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यावर तो होतो तेव्हा तो जन्म मृत्यू जरा आणि त्यापासून होणाऱ्या दुःखातून मुक्त होऊन या जीवनात अमृताचा उपभोग घेऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भौतिक प्रभावांचा जर आपल्याला प्रभाव नष्ट करायचा असेल तर मग तमोगुणापेक्षा रजगुण चांगला. आणि मग रजगुणापेक्षा सत्वगुण उत्तम आहे. सत्वगुण सर्वात श्रेष्ठ आहे. तरी सुद्धा ही शेवटची पायरी नाहीये. मग सत्वगुणाची वृद्धी करता करता शेवटी एक वेळ अशी येते की मग जीव त्याच्याही पलीकडे जातो. आणि मग त्यावेळी जन्म मृत्यू वृद्धावस्था इत्यादी अवस्थांमधील कष्टांपासून तो मुक्त होतो आणि तो जणू काय होतो, अमृताचा धनी होतो. आणि मग आता हे सर्व वर्णन ऐकून अर्जुनाला कुठेतरी आश्चर्य वाटलं. आणि मग त्याने भगवंतांना प्रश्न विचारला. काय प्रश्न विचारलाय? अर्जुन उवाच कैर्लिङ्गे स्त्रीन् गुणानेतान् अतीतो भवति प्रभो किमाचारः कथञ्चैतान् स्त्रीन् गुणानतिवर्तते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अर्जुनाने विचारले, हे प्रभू, त्रिगुणांच्या अतीत असणारा मनुष्य कोणत्या लक्षणांनी ओळखला जातो? त्याचे आचरण कसे असते आणि तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे कसा जातो? हरे कृष्णा.
हरे कृष्ण. इथे आता सत्व गुणांच्याही पार जाण्याविषयी आपण सांगितलं. मग असं कधी शक्य आहे का? अशा गुणातीताची लक्षणं काय आहेत आणि मग त्याचं आचरण कसं असतं आणि तो या तिन्ही गुणांना उल्लंघून कसा जातो? आणि मग हे आपण पाहणार आहोत. इथे हा बघा जसा एकदम PhD स्तरावरचा प्रश्न जणू काही अर्जुनाने इथे भगवंतांना जणू विचारलाय आणि भगवंतांनी मग त्याचं उत्तरही त्याच्या वरच्या श्रेष्ठतम स्तराचं दिलेलं आहे, जे 22, 23, 24, 25 मध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्री भगवानुवाच प्रकाशैश्च प्रवृत्तिञ्च मोहमेव च पाण्डव न त्वेष्टि सम्प्रवृत्तानि न विवृत्तानि काङ्क्षति उदासीनवदासीनो गुणैर्यो न विचाल्यते गुणा वर्तन्त इत्येव योऽवतिष्ठति नेङ्गते समदुःखः सुखः स्वस्थः समलोष्टाश्मकाञ्चनः तुल्यप्रिया प्रियो धीरस्तुल्यनिन्दात्मसंस्तुतिः मानापमानयोस्तुल्यस्तुल्यो मित्रारिपक्षयोः सर्वारम्भपरित्यागी गुणातीतः स उच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे पांडुपुत्र, जो प्रकाश, आसक्ती आणि मोह यांची उपस्थिती असताना त्यांचा द्वेष करीत नाही किंवा ते नाहीसे झाले तरी त्यांची आकांक्षा करीत नाही, तो त्रिगुणांच्या प्रभावामध्येही अविचलित आणि निश्चल राहतो आणि केवळ त्रिगुणच सक्रिय आहे हे जाणून उदासीन आणि दिव्य राहतो. जो आत्मस्थित आहे आणि सुखदुःखाला सारखेच मानतो, जो माती, दगड आणि सोन्याकडे समदृष्टीने पाहतो, जो प्रिय आणि अप्रिय यांच्याबद्दल समभाव राखतो, जो धीर आहे आणि स्तुती व निंदा, मान व अपमान याकडे समभावाने पाहतो, जो मित्र आणि शत्रू यांच्याशी सारखीच वर्तणूक करतो आणि ज्याने सर्व भौतिक कर्मांचा परित्याग केला आहे, त्या मनुष्याला गुणातीत म्हटले जाते. हरे हरे कृष्ण. आता कृष्ण. बघा, मनुष्याला गुणातीत म्हणण्यासाठी हे सर्व प्रश्नाचं इथे अर्जुनाला उत्तर दिलेलं आहे. अर्जुनाच्या माध्यमातून आपण हे सर्व कुठेतरी जाणून घेणार आहोत की बघा भगवंत काय म्हणतायत की हे सगळं समजायला कठीण आहे. जीवनामध्ये मग आसक्ती, मोह असला तरी मग त्याची घृणा न करणे हे सर्वसामान्य मनुष्याला संभव होत नाही. ज्याप्रमाणे बघा आता 10वीचा विद्यार्थी आहे, मग त्याला PhD केलेल्या विद्यार्थ्याचा विषय नीट समजू शकतो का? नाही. तसंच हे आहे. मग अध्यात्म या विषयामध्ये सध्या आपण फक्त जणू काही मुळाक्षरच गिरवित आहोत. म्हणजे आता हा गंभीर विषय समजण्यासाठी एक छोटीशी कथा घेऊया की जेणेकरून आपल्याला बोध होईल. आता ज्याप्रमाणे बघा, भगवंत श्रीकृष्ण एकदा गोपींना उपदेश देत होते. पण आता त्या सर्व गोपीच मग त्या भगवंतांची वचनं ऐकायला काही उत्सुकच नव्हत्या आणि मग त्या वेगळ्याच विचारांमध्ये कुठेतरी मग्न होत्या. म्हणजे त्यांच्या मनात विचार चालू होता की हा तर माखन चोर आहे आणि हा गवळ्याचा पोरगा आहे, हा आम्हाला काय शिकवणार आहे. मग त्यांची ही मनस्थिती कुठेतरी भगवंतांनी ओळखली आणि मग त्यांना धडा शिकवण्यासाठी त्यांनी काय केलं, गोपींना आग्रह केला की तुम्ही आता काय करा, यमुनेच्या पलीकडील तीरावर असलेल्या दुर्वास ऋषींसाठी 56 भोग घेऊन जा आणि मग ऋषींची सेवा केल्यामुळे यथायोग्य वरदान तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. मग सर्व गोपींनी काय केलं, भोजन बनवलं. तर त्या यमुनेच्या तीरावर गेल्या, पण नदीचा प्रवाह तर इतका तीव्र होता की नदी पार करणं त्यांना अशक्य होतं आणि मग आता मदतीसाठी त्या परत श्रीकृष्णांकडे गेल्या. आणि मग श्रीकृष्ण त्यांच्या बरोबर नदीकाठी आले. त्यांना यमुनेला विनंती केली की मी जर कधी स्त्रीमुख पाहिलं नसेल तर आम्हाला पलीकडे जाण्याचा मार्ग करून दे. आणि मग आता हे सर्व ऐकून गोपी तर आश्चर्यचकित झाल्या आणि विचार करू लागल्या की हा श्रीकृष्ण तर रोजच आम्हाला पाहतो आणि मग तर ही यमुना नदी आता आम्हाला कशी वाट करून देईल. पण यमुनेने काय केलं, गोपींना वाट करून दिली. आणि मग त्या सर्व जणी दुर्वास ऋषींच्या आश्रमात पोहोचल्या आणि त्यांना भोग स्वीकारण्याची विनंती केली. मग ऋषींनी भोजन स्वीकार केलं, सर्वांना आशीर्वाद दिले. गोपी आनंदित होऊन पुन्हा नदीच्या तटावर आल्या. आता नदीचा जलस्तर परत तसाच वाढलेला होता.
मग आता त्यांनी काय केलं, दुर्वास ऋषींना विनंती केली की आम्हाला परत जाण्यासाठी तुम्ही मार्ग सुचवा. मग दुर्वास ऋषींनी काय केलं, नदीला विनंती केली की मी जर दुर्वांच्या व्यतिरिक्त अन्य काही भोजन रूपात ग्रहण केलं नसेल तर या गोपींना मार्ग प्रशस्त करून दे. आता इथे गोपींना पुन्हा आश्चर्य वाटलं की नुकतंच तर त्यांनी आणलेलं भोजनाचे पदार्थ 56 भोग होते ते. तर दुर्वास ऋषींनी तर ते सर्व ग्रहण केले, सर्व काही संपवलं. आणि माता ऋषींच्या सांगण्यावरून यमुना नदीने काय केलं, पुन्हा त्या गोपींना परतण्यासाठी मार्ग मोकळा करून दिला. आणि मग गोपी परत श्रीकृष्णांकडे आल्या. तर त्यांच्या मनातील आश्चर्याचा भाव ओळखून मग श्रीकृष्णांनी काय केलं, त्यांच्या मनातील प्रश्नांचं उत्तर दिलं. मग काय म्हणाले भगवंत, की मी तुमच्या बरोबर कायम असतो पण माझ्या मनात भोगाचा भाव नसतो. तसंच दुर्वास ऋषींनी देखील तुम्ही जे देव केलेलं भोजन होतं तर ते ग्रहण तर केलं, पण ते देखील त्यांच्यासाठी दुर्वा ग्रहण केल्याप्रमाणेच होतं. म्हणजे भोग समजून त्यांनी ते ग्रहण केलं नाही. मग यालाच काय म्हणायचं आहे, गुणातीत होणं आहे. आता गुणातीत मनुष्य सामान्य मनुष्यांसारखाच दिसतो, त्याचा व्यवहारही सामान्यच असतो, पण त्याचं मन मात्र सामान्य मनुष्यापेक्षा वेगळं असतं. ते कुठेही चिकटून राहत नाही. अशा प्रकारे हे वर्णन आहे. आणि मग भौतिक गुणांच्या या साऱ्या प्रतिक्रियांपासून जो अविचलित राहतो त्याने हे जाणलेलं असतं की हे गुण कसे आहेत, क्रियाशील आहेत. आणि मग असा मनुष्य स्वतःमध्ये स्थित असतो, उदासीन आणि दिव्य बनून राहतो. ज्याप्रमाणे ध्यान योग आपण पाहिला होता, त्याच्यामध्ये जो उदासीन, जो स्थित मनुष्य आहे त्याचं इथे ध्यान योगाचं वर्णन आहे. की कशा प्रकारे बघा, 56 भोगांची थाळी समोर असून सुद्धा भोजन रूपामध्ये अविचलित भावाने दुर्वास मुनींनी ते ग्रहण केलं होतं. आणि मग या पुढील श्लोकात भगवंत काय म्हणतात, जो मनुष्य मग सुख दुःख एक समान आहे असं मानून जगतो, मग त्याच्यासाठी बघा पाषाणाचा तुकडा असो, सोन्याचा तुकडा असो किंवा इतर कसलाही तुकडा असो, तो एकच असतो. मग या संबंधात आपल्या शास्त्रामध्ये समदर्शन आणि समवर्तन असे दोन शब्द वापरले जातात. आता शास्त्र काय सांगतं, समदर्शन करा, समवर्तन नाही. म्हणजे भाव तर समान ठेवा, पण व्यवहार न्यायोचित उचित प्रमाणात करा. ज्याप्रमाणे मग श्वानामध्ये कुत्र्यांमध्ये देखील परमात्म्याचा अंश आहे हे जाणून त्याला जेवण तर द्या, पण कुठे, घराच्या बाहेर, घराच्या आतमध्ये स्वयंपाक घराच्या कक्षामध्ये, किंवा आजकाल डायनिंग टेबल असतात मग त्याच्यावर नव्हे. कोणाला किती मान द्यावा याची समज मनुष्याला असली पाहिजे. ज्याप्रमाणे बुद्धियोगामध्ये आपण वर्णन पाहिलं की कशा प्रकारे मग ते समदर्शन असणं, जो बुद्धियोग आपण सांख्ययोग बघितला होता दुसरा अध्याय. त्याचप्रमाणे आता पुढे काय आहे की मागील श्लोकातील संकल्पनांनाच भगवंत इथे स्पष्ट करत आहेत. म्हणजे अशा योग्याला मान अपमान सारखेच असतात. मित्र आणि शत्रू या दोघांविषयी त्याची वृत्ती कशी असते, समान असते. तो कसा असतो, सर्वारंभ परित्यागी, 25व्या श्लोकामध्ये आपण पाहिलं. म्हणजे कार्य समोर येते तो ते करतो, मग ते करताना मी केले असा अभिमान नसतो, किंवा ते काम टाळण्याची वृत्तीही नसते. कोणतंही कर्म आरंभ करण्याची त्याची इच्छा नसते. तसंच ते करू नये असंही त्याला वाटत नाही. म्हणजेच काय, की सुखात दुःखात समान वृत्तीने राहणं. आता भगवंतांची जशी इच्छा असेल त्या स्थितीत राहणं हे शिकायला पाहिजे. म्हणजे थोडस दुःख, थोडस सुख प्राप्त झालं तर मग अहंकाराने मस्तक वर उठू द्यायला नको. जीवनामध्ये दुःख प्राप्त झालं तर मग आपल्या भाग्याला, भगवंतांना किंवा इतरांना दोष देणं बंद करायला हवे. का, तर मग आपण जे पेरतो तेच उगवतं. मग हे या जन्मातच आहे का, नाही. अनेक जन्मांमध्ये जे काही पेरून ठेवलं आहे मग त्याचं पीक या जन्मात येईल, पुढील जन्मात येईल, किंवा कोणत्याही जन्मात मिळू शकतं. मग ज्या स्थितीत भगवंत आपल्याला ठेवेल त्या स्थितीतच राहणं शिकून घ्यायला हवं, असा हा इथे उपदेश आहे. म्हणजे हा सांख्य योगाचा आपण जो विस्तार बघितला होता त्याचं इथे वर्णन आहे. अशा प्रकारे हे 4 श्लोकांचं वर्णन आपण इथे जाणून घेतलंय. पुढे जाऊन बघूया 26 मध्ये. मायिंच योग्य विचारेण भक्ती योगेन सेवते
सगुणान् समतीत्यैतान् ब्रह्मभूयाय कल्पते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतया भक्तीमध्ये मग्न होतो, तो तात्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मस्तराप्रत उत्पन्न होतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता हे जे वर्णन केलं आहे अव्यभिचारी भक्तीचं म्हणजे अनन्य भक्तीचं, म्हणजे सर्व परिस्थितींमध्ये अविचलित भावाने जो भक्तीमध्ये रममाण होतो, मग तो या प्रकृतीच्या गुणांना पार करून ब्रह्मस्तरापर्यंत पोहोचू शकतो. भक्तियोग आपण जेव्हा जाणला तिथे तेच वर्णन आपण तिथे आपण तेव्हा आपण वर्णन हेच बघितलं होतं की कशा प्रकारे अव्यभिचारी भक्ती जे अनन्य भक्ती, मग याचा काही वेळा चुकीचा अर्थ पण काढला जातो की बरेच जण म्हणतात मी महादेवाची भक्ती करतो, मग मी रामाची पूजा कशाला करू, मी विष्णूच्या मंदिरात कसं जाऊ. मग हा विचार पूर्णतः चुकीचा आहे. एकाच भगवंताची परमात्म्याची अनेक रूपं आहेत. ज्याप्रमाणे विश्वरूप दर्शन आपण पाहिलं होतं, कशा प्रकारे भगवंतांनी सर्व देवी देवता कशा प्रकारे तिथे दर्शन दिलेलं होतं, म्हणजे आपल्या इष्ट देवतेमध्ये त्याच परमात्म्याला पाहणं हे काय आहे, अनन्य भक्ती आहे. आणि मग गुणातीताची भक्ती कशी असते, इथे हे वर्णन होतं. पुढे बघूया अंतिम श्लोक. ब्रह्मणो हि प्रतिष्ठा अमृतस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्य एकान्तिकस्य च. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आणि परमसुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत, अव्यय आणि शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तर गुणातीताची भक्ती ही अशा प्रकारे आपण पाहिली. मग भगवंतांच्या चरणी संपूर्ण शरणागती हे भगवद्गीतेचं सार आहे. बरेच जण विचारत असतात की काय आहे पूर्ण संपूर्ण 700 श्लोकांचं सार. तर संपूर्ण शरणागती म्हणजे त्याच्यामध्ये अगदी थोडी किंवा आज आहे उद्या नाही अशा प्रकारे नाही, तर ती कशा प्रकारे अनन्य भक्ती, जे काही कर्तव्य विहित कर्म करायचीच आहेत पण कुठेतरी सर्व भाव हा भगवंत चरणीच असायला हवा. याप्रमाणे 18वा अध्याय आपण पाहिला होता आणि इथे पण पाहणार आहोत पुढील काही दिवसांमध्ये. तेव्हा भगवंत काय म्हणतात, मामेकम शरणम ब्रज, म्हणजे काय, केवळ मलाच शरण ये. त्याच्याप्रमाणे बघा आता एक उदाहरण घेऊया की एखादी खीर बघून एखादी व्यक्ती मग ती कशी असेल याबद्दल कल्पना करतो. मग दुसरी एखादी व्यक्ती असेल मग ती केवळ त्या सुगंधाने त्या वासाने ती खीर कशी असेल हे जाणून घेते. मग तिसरी व्यक्ती तर काय करते, ती चाखून त्या खिरीची चव घेऊन ती कशी आहे याबद्दल ठरवते. त्याचप्रमाणे बघा एकच परमात्मा आहे, मग तो कोणी निर्गुण निराकार स्वरूपात पाहतो तर कोणी सगुण साकार रूपात त्याला भजतो. काल 13वा अध्याय म्हणजे तोच जाणला कशा प्रकारे सगुण आणि निर्गुण परमात्म्याचं वर्णन होतं. आणि मग इथे भगवंतांना कोणत्याही भावाने भजलं तरी काहीही फरक पडत नाही. का, तर भगवत प्राप्तीच्या सर्व मार्गांचं अंतिम गंतव्य स्थान एकच आहे. ते म्हणजे काय आहे, श्रीकृष्ण. ते स्वतःच ब्रह्म आहेत आणि ब्रह्म म्हणजेच श्रीकृष्ण. आणि मग भगवंत म्हणतात की मीच त्या निराकार ब्रह्माचा आश्रय आहे, जो अमर्त्य, अविनाशी आणि शाश्वत आहे. परमसुखाचं हे स्वाभाविक पद आहे. अशा प्रकारे हे सर्व वर्णन आपण पाहिलं. का बरं इथे भगवंतांनी हे वर्णन सांगितलं आहे, तर भगवंत काय म्हणतायत की तुम्ही हे जाणून घ्या की ममई वांशो जीव लोके जीवभूत सनातनः. तर मनुष्याचं जीवन कसं आहे, एक रत्न आहे. आणि मग हे रत्न एखाद्या चिखलामध्ये पडलं आणि त्याला चिखल लागला म्हणून ते घाणेरडं, अस्वच्छ, मलिन दिसू लागतं. पण तो चिखल त्या रत्नाच्या आतमध्ये शिरू शकतो का, नाही. आणि मग ते रत्न धुवून चिखल दूर केला की हे रत्न पुन्हा रत्नच आहे याची जाणीव होते. आपला हा मनुष्य जन्म अतिशय अनमोल असा रत्नाचा आहे.
आणि यामधला जो आत्मा आहे तो या चिखल रूपी या भवसागरात कुठेतरी मलिन झाला आहे, आणि म्हणून मग तो धुणं म्हणजे कुठेतरी हे चिंतनाद्वारे, अध्ययनाद्वारे वारंवार याला स्वच्छ करणं आवश्यक असतं. आणि मग या प्रकारे हा जीव कसा आहे, भगवंतांचा अंश आहे, त्याच्यामध्ये दोष येतात. मग या दोषांचं वर्णन कुठेतरी इथे आपल्याला 3 गुणांमधनं सांगून दिलेलं आहे, आणि मग त्याही परे जाऊन कुठेतरी गुणातीत होणं आणि त्या परमतत्वाला प्राप्त करण्याचा हा प्रयत्न आपल्याला इथे सांगून दिला आहे, ज्यामधनं आपलं हे संपूर्ण आत्म्याची उन्नती कशा प्रकारे होते. आणि इथे म्हणून मग हे सर्व दोष कशाने जातात, मग भगवंतांच्या अनन्य भक्तीने. आणि म्हणूनच मग जीवनाच्या शुद्धीकरता काय सांगितलं आहे, भगवंतांची भक्ती करा, ज्याप्रमाणे मग आपला उद्धार हा आपणच आपल्याला करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा आजचा गुणातीत गुणत्रय विभाग योग इथे संपन्न होत आहे. आणि झालेली सेवा भगवंत चरणी अर्पण करूयात. इति चतुर्दशोध्याय. हरे कृष्णा, हरी बोल.